2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीलस्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। सतीश सावंत व्यासंगी अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत। भाजपात प्रवेश करणाऱ्यांपैकी त्यांचं स्थान वरचं आहे। त्यांचं मार्गदर्शन घेत राहू असं मत भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केलंय। पाहूया। व्यक्तिमत्वाबद्दल कुतूहल आहे, आदर आहे असे सन्माननीय सतीश सावंत साहेबांच्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सगळे उपस्थित आहोत। आपले सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्माननीय नितीन राणे साहेब आणि माझे सगळे सहकारी पत्रकार मंडळी आणि आपण सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित, सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो। सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी 3 दशक सामाजिक असेल, राजकीय असेल, सहकार क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपला ठसा उमटवला, ज्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सक्षमरित्या भूषवलं, त्याला एक वेगळं नावलौकिक प्राप्त करून दिला। सहकार क्षेत्रामध्ये जिल्हा बँकेसारख्या एका प्रतिष्ठित बँकेचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केले आणि त्याचप्रमाणे शेती असेल, शेतीपूरक काही उद्योग असतील, काजू, आंबा हे सगळं उद्योग असतील, तर या सगळ्यामध्ये एक व्यासंगी अभ्यासू असं व्यक्तिमत्व म्हणून सतीश सावंत साहेबांची ओळख आहे। खरं तर मी सक्रिय राजकारणातला कमी अनुभव असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली। आपले नेते सन्माननीय राणे साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, नितेशजी असतील, निलेशजी असतील, या सगळ्या मंडळींनी वेळोवेळी चांगलं मार्गदर्शन केलं, सांभाळून घेतलं आणि म्हणून थोडंसं हे नेतृत्व करण्याची संधी मला वृद्धिंगत करता आली किंवा त्याला न्याय देता आला। आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये राणे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक मंडळी प्रवेशकर्ते झाली असतील, तर या सगळ्या प्रवेशकर्त्यांमध्ये सतीश सावंत साहेबांचं स्थान एक वरच्या अंगाचं आहे। आणि पुढच्या सगळ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आज या राणे साहेबांच्या प्रवेशानंतर गेल्या 6-7 वर्षांमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार विस्तारलेली आहे। आपण जर बघितलं असेल तर जिल्हा परिषदच्या 50 आणि पंचायत समितीच्या 100 जागांपैकी तब्बल 25 जागा बिनविरोध होण्या एवढं याच पार्टीने आपलं संघटनात्मक आणि सगळ्या विकासाच्या दृष्टीने काम केलेलं आहे। मला वाटतं हा केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही तर पूर्ण राज्यातील इतिहास आहे की 8 जिल्हा परिषदच्या जागा बिनविरोध होणं आणि 17 पंचायत समितीच्या जागा बिनविरोध होणं। तर इतकं सगळं संघटनात्मक आणि विकास कामांच्या अनुषंगाने जिल्हा इतका समृद्ध झाला असताना सतीश सावंत साहेबांचा प्रवेश हा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पुढच्या वाटचालीसाठी एक मैलाचा दगड ठरेल असं मला वाटतं। ज्या अपेक्षेने सतीश सावंत साहेबांनी आपली काही जी काही उद्दिष्ट होती, अनेक कामांमध्ये त्यांनी हात घातलेला होता आणि ती पूर्णत्वच गेली नव्हती। मला विश्वास आहे की राणे साहेब असतील, नितेशजी असतील आणि आम्ही सगळीच मंडळी असू, आपल्या सरकारच्या माध्यमातून, मध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या माध्यमातून त्यांच्या जे काही ध्येय आहेत, जी काही उद्दिष्ट आहेत, ती सगळी नजीकच्या काळामध्ये परिपूर्ण होतील। आणि ज्या अपेक्षेने आपण सगळी मंडळी सतीशजींबरोबर त्यांची साथ देत आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते झालेला, तर ज्या अपेक्षेने आपण या पक्षामध्ये, या कुटुंबामध्ये, या भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये सहभागी झाला, तर तो तितकाच त्या अपेक्षेपेक्षा कदाचित किंवा जास्त असा आदर आणि सन्मान भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आपल्याला मिळेल याची जिल्हाध्यक्ष ग्वाही देतो। आणि सन्माननीय सतीश सावंत साहेबांचं यापुढे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक संघटनात्मक असेल आणि इतर सगळ्या वाटचालीमध्ये चांगलं मार्गदर्शन आम्हाला लाभेल याची मला खात्री आहे। पुन्हा एकदा सगळ्याच